नमस्कार, मी छाया तुमचे स्वागत करते आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत आपल्या शरीराला उपयुक्त अशी जवसाची चटणी. ही चटणी झटपट होते, तर चला पाहूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. जवसची चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे जवस लागणार आहे, लसूण पाकळ्या लागणार आहे, मीठ लागणार आहे, हे आहे लाल तिखट, ओवा आणि जिरे. ओवा आणि जिऱ्याने जवसच्या चटणीला छान टेस्ट येते. आता आपण पहिल्या जवस भाजून घेऊया व्यवस्थित. मी तो पॅन ठेवलेला आहे, गॅस पेटून घेतलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. आता आपण त्यात जवस टाकून घेऊया. गॅस हा बारीकच ठेवायचा, जेणेकरून आपले जवस जळणार नाही व व्यवस्थित जवसला भाजून घ्यायचं. नुसतं गरम करायचं नाहीये, व्यवस्थित भाजून घ्यायचं. जवस भाजत असताना ते दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, त्यासाठी सतत हलवत राहायचे. तुम्ही पाहू शकता आपले जवस इथे भाजले जात आहेत. आपले आता इथे जवस भाजून झालेले आहे, ते थंड करून घेऊया. तोपर्यंत जिरा आणि ओवा भाजून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जवस घेतलेले आहेत, ते थंड झालेले आहेत. याच्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, भाजलेला ओवा आणि जिरे घातलेले आहेत. 2 मोठे चमचे आपण लाल तिखट घालणार आहोत. तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही अजून त्याच्यात लाल तिखट घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही पाहू शकता मी इथे 2 मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला. मी माझ्या जवसच्या चटणीच्या अंदाजानुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण याला बारीक वाटून घेऊया. जवसची चटणी तुम्ही पाहू शकता, चटणीचा सुगंध वास येत आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे जवसची चटणी खाण्यास खूप उपयुक्त असते. त्याच्यामुळे तुम्ही जेवणामध्ये रोज थोडी तरी जवसची चटणी खात जा. सांधेवातासाठी जवस हे खूप लाभदायक असते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग माय जवस चटणी व्हिडिओ.